ऋतू कोणताही असो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, एनी टाईम आपला चहा हवाच असतो आणि त्यात जर मसाला चहा असेल तर मस्तच. तर आज आपण बनवणार आहोत चहासाठी लागणारा मसाला. हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे हेल्दी कुकिंगमध्ये. चला तर आपण चहासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत वेलदोडे, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि सुंठ. हे सुंठ मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते खिसणीने देखील खिसू शकता. दालचिनीचे इथे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊ, जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरला हे पावडर करू त्यामध्ये ते एकदम बारीक होतील. त्याचबरोबर तुम्ही खिसणीने खिसलेले सुंठ नंतर त्यामध्ये देखील मिक्स करू शकता, कारण खिसणीने खिसल्यानंतर सुंठ एकदम पावडर होते आणि नंतर देखील तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. अशा प्रकारे आता दालचिनी आपली बारीक करून झालेले आहेत, म्हणजे तुकडे करून झालेले आहेत. आता मी मिक्सरचं भांडे घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले घालते. जेव्हा आपण घरी चहा करून पितो आणि जेव्हा आपण बाहेर गेल्यानंतर बाहेरचा चहा पितो तेव्हा बाहेरचा चहा एकदम टेस्टला मस्त लागतो, कारण त्याने त्यामध्ये मसाले घातलेले असतात आणि हे असेच मसाले ते तयार करून घालतात. म्हणून घरचा चहा आणि बाहेरच्या चहामध्ये नेहमी फरक जाणवतो. आता हे सगळे मसाले आपण टाकू यामध्ये आणि एकदम बारीक पावडर करून घेऊ याची. हे पहा, अशा प्रकारे एकदम बारीक पावडर झाली पाहिजे ह्याची. माझ्याकडे ऑलरेडी आधीचा केलेला मसाला आहे, त्यामुळे मी आत्ता थोडासा मसाला केला आहे. आता ही अशी पावडर फॉर्ममध्ये तयार झालेली आहे. हे एका छोट्याशा कंटेनरमध्ये आपण काढू. तुम्ही एखाद्या छोट्याच्या प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा काचेच्या बरणीमध्ये जरी काढून ठेवलं तरी चालतं. मसाला तयार झाला आहे तर आपल्याला चहा तर हवाच. तर चला आपण चहा पण बनवू. इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून चहा पावडर, साखर आणि मसाला घालू. मसाला अगदी पाव चमचा घालायचा आहे, कारण हा मसाला स्ट्रॉंग असल्यामुळे जास्ती घालावा लागत नाही. आणि जर तुम्ही हा मसाला चहा पावडरमध्ये मिक्स करून ठेवला तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला घालावा लागणार नाही स्पेशल. आणि चहाला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्याला चहा खाली नका घेत जाऊ. चहाला चांगली 5-6 उकळी येऊ द्या, म्हणजे चहा आपला एकदम टेस्टला मस्त होईल. आणि आपला चहा रेडी झालेला आहे. आता आपण चहा गाळून घेऊ. तुम्ही हा मसाला करून बघा आणि त्याचा चहा देखील करून बघा, एकदम मस्त लागतो. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही हा मसाला तयार करून बघितलात का. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत आपण भेटून एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.